मी अमृता विश्वजीत पाटील राहणार कुसुर, शिक्षण मंडळ संचालित महिला महाविद्यालय कराड येथे मानसशास्त्र विभागामध्ये सहाय्यक प्राध्यापिका असून समुपदेशन मानसशास्त्र शिकवते. शिक्षण मंडळ व केंद्रीय ग्रंथालय यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेला एक पान प्रतिभेचं या वाचन उपक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी मला मिळाली याबद्दल मी आभारी आहे. जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीला कोणत्या ना कोणत्या प्रकारचा तान्हा येत असतो, मग ती व्यक्ती छोटी असू दे किंवा मोठी. अशाच एका तानाचं उदाहरण आपण डॉक्टर संदीप केळकर यांनी लिहिलेल्या जावे भावनांच्या गावा या पुस्तकामधून बघणार आहोत. 4 वर्षाच्या सायलीचे पालक वर्ग शिक्षिकेने पाठवलेल्या चिठ्ठ्यांनी संभ्रमात पडले होते. गेल्या महिन्यापासून सायलीला मान झटकण्याच्या सवयीनं बेजार केलं होतं. विशिष्ट पद्धतीनं डोकं झटका दिल्यासारखं हलवण्याची सवय लागली होती. ती वर्ग शिक्षिकेच्या लक्षात येण्याएवढी जास्त प्रमाणात होती. पालकांना याबाबत वेळीच जागरूक करण्यासाठी खर तर त्यांनी चिठ्ठ्या पाठवल्या होत्या. अतिशय मनमिळावू, बोलकी, स्मार्ट म्हणून वर्गात लोकप्रिय असलेल्या सायलीला अशी सवय का व कशी लागली हे कोडं होतं. त्याचप्रमाणे तिच्यात थोडा चिडचिडेपणाही दिसून येत होता. तिला काही शारीरिक व्याधी तर नाहीत ना हेही तपासून झालं, परंतु सर्व चाचण्या नॉर्मल होत्या. सर्वांचा शेवटी निष्कर्ष असा होता की कुठल्या तरी ताणामुळे तिला होत आहे, परंतु 5 वर्षाच्या सायलीला कसला आलाय ताण तणाव. पालकांनी शिक्षकांनाही तिच्यामध्ये आणखी काही वेगळं दिसलं का त्याबाबत विचारपूस केली, पण सर्वांचं उत्तर नाही असंच होत. पालकांनी सायलीशी बोलून तिला समजवण्याचा प्रयत्न केला. शाळेत, घरात, मित्रमैत्रिणींमध्ये काही झालं का म्हणून विचारलं, पण सर्व प्रश्नांना तिचं एकच उत्तर असायचं, मला काहीही झालेलं नाही, मी व्यवस्थित आहे. तणावाचं मूळ सापडत नसल्यामुळे व सायलीच्या वागणुकीमध्ये फरक पडत नसल्यामुळे ते माझ्याकडे घेऊन आले. पालकांशी बोलल्यानंतर मी एकट्या सायलीशी बोललो. सायली थोडी काळजीत होती. तिला मी गोष्टी सांगून थोडं रिलॅक्स केलं. बोलता बोलता विचारलं, सायली तुझं शाळेत कसं काय चाललंय, एवढं काही ठीक नाही असं का वाटतं तुला, मी विचारलं. ती म्हणाली, बाई मला नव्हती म्हणतात सगळ्यांसमोर. युरेका, माझ्या मनात एकदम वीज चमकल्यासारखा लक्क प्रकाश पडला. बाईंनी लावलेल्या लेबलमुळे सायली अप्रसून गेली होती. खर तर 5 वर्षाचं वय हे नॉटी असण्याचंच असतं, पण एका अशा शेऱ्यामुळे तिला वर्गात अस्वस्थ वाटत होतं. स्वतःबद्दलचं मनात किंतू निर्माण झाला होता. आपण काहीतरी वेगळे आहोत असं वाटू लागलं होतं आणि त्यातूनच निर्माण झाले होते तिच्या मनातील भावनांचे कल्लोळ, ताणतणाव, अगदी कळत नकळत. पालकांशी वेगळं बोलल्यावर त्यांनाही या गोष्टीचं आश्चर्य वाटलं. लहान मुलांमधील ताणतणाव अशा एखाद्या लहानशा वाटणाऱ्या गोष्टीमुळेही येऊ शकतो हे त्यांनी स्वतः अनुभवलं होतं. ताणतणावाबद्दल पालकांना माहिती व काही कृती प्रयोग सांगण्यात आले. पालकांनी नंतर घरी अनौपचारिकरित्या सायलीशी हितगुज केलं. काही दिवसानंतर सायलीचं वागणं पूर्वपदावर येऊ लागलं आणि ती सवयही कमी झाली. सर्वच मुलामुलींमध्ये असे ताणतणाव कळत नकळत निर्माण होत असतात. शाळा बदलणं, घरापासून दूर जाण्यामुळे शिक्षेच्या भीतीनं, नवीन मित्रमैत्रिणींबरोबर जमेल का नाही या काळजीनं, आपण वेगळे आहोत या भीतीनं, तसंच नवीन जन्मलेल्या बाळाच्या आगमनामुळे किंवा पौगंडावस्थेत शारीरिक बदलांमुळे ताणतणाव निर्माण होऊ शकतात.